असं नाही की रेडिओ सहजच ऐकत राहूया, चला काही चांगलं ऐकूया. कायद्याच्या ढालीखाली आणि न्यायाच्या नावावर केल्या जाणाऱ्या छळा इतका क्रूर छळ दुसरा कुठलाच नसतो असं म्हणतात. नमस्कार, 90.4 ग्रीन एफ एमवर मी आहे प्रतिमा. चला काही चांगलं ऐकूयात. न्यूयॉर्क शहराचं रात्रीचं न्यायालय सुरू होतं. हिवाळ्याचे दिवस होते, वातावरण चांगलंच थंडगार झालं होतं. थंडीनं कुडकुडत असणाऱ्या एका माणसाला अचानक पेश करण्यात आलं. एक पाव चोरल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल होता. जेव्हा चौकशी सुरू झाली तेव्हा त्यानं सांगितलं की उपाशीपोटी तळमळणाऱ्या कुटुंबासाठी त्यानं तो पाव चोरला होता. प्रमुख न्यायमूर्ती असणाऱ्या मेयरला गार्डिया यांनी न्यायदान केलं. ते म्हणाले, मला तुला पाव चोरण्याबद्दल शिक्षा केलीच पाहिजे. न्यायासमोर सर्वजण समान असतात. मी तुला $10 इतका दंड करतो. न्यायदान करताच न्यायमूर्तींनी स्वतःच्या खिशातून $10 काढले आणि स्वतःच त्या आरोपीचा दंड भरला. नंतर त्यांनी जाहीर केलं, ज्या शहरात आपण राहतो तिथं एका माणसावर भुकेपोटी पाव चोरायची पाळी यावी ही सर्वांसाठीच लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून मी इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना 50 सेंट इतका दंड करतो. आमचा न्यायालयीन पर्यवेक्षक आत्ताच्या आत्ता ही रक्कम गोळा करून आरोपीला देईल. मित्रांनो, आपल्या कृतीचं उत्तरदायित्व स्वीकारून तिच्या भल्याबुऱ्या परिणामांना सामोरं जायला भाग पाडणारीच न्यायपद्धती असली पाहिजे. पण हृदय हेलावून टाकणाऱ्या परिस्थितीचा निवाडा करताना करुणा दाखवण्याची संवेदनशीलता देखील तिथं असायला हवी. त्यामुळं अशी संवेदनशीलता तुमच्याकडे पण आहे का, हा प्रश्न एकदा नक्कीच विचारून बघा. आणि जगायचं तर असं जगा की लोकांनी तुमच्याकडे बघून जगायला शिकलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, जर तुम्ही काही चांगलं ऐकत आहात निश्चितच ग्रीन एफ एम ऐकत आहात. पुन्हा भेटूयात एका नव्या गोष्टीसह, तोपर्यंत नमस्कार. चला काही चांगलं ऐकूया. तर मी आजच्या प्रतिमा तुम्हा सर्व लिस्नर्सना विनंती करते की तुम्ही युट्यूब चॅनलवर जा आणि ग्रीन एफ एम 90.4 सांगली सर्च करा आणि सबस्क्राईब करा. आणि लक्षात घ्या, आपल्या ग्रीन एफ एम चा लोगो हा 2 पानांचा आहे. तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि ऐका तो माल कार्यक्रम.